नमस्कार मित्रांनो, हा इफेक्ट आपण खूप ठिकाणी पाहिला असेल. फेसबुकवरती पाहिला असेल, इंस्टाग्रामवरती पाहिला असेल. तर हाच इफेक्ट आपण फोटोशॉपमध्ये आपल्या फोटोंना कसा ॲड करू शकतो तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच क्रिएटिव्ह आयडियाजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांचीही काळजी घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए गुड बाय.